फराळ बिराळ करून झालो की नाही? मम्मी विचार माका काय विचारत माहित नाही म्हणजे माका ना माहित. माझा तोंड कसं दिसता बरोबर? ओ काटेकर काका काटेकर काका इले उठा दिवाळी आली. ओ काटेकर काका काटेकर काका होत पान खात होत. पान खात आमचे सकाळी अलाराम लावची गरज नाही हा. उठा दिवाळी आली. कारेट फोडूची वेळ झाली. या बघा काय या बघा काय या कायता बघा हे उठा उठा हे हे उठा उठा दिवाळी आली. मुतीस्थानाची वेळ झाली. हे चल मोती साबण. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो कसं आहे, सगळे मस्त मजेत ना? तर सगळ्यांची तर मित्रांनो आता दिवाळी आहे, तर सगळ्यांका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ही बघा आमच्याकडे सगळी तयारी झाली आहे. लाईटिंग वगैरे लावता ही बघा, तोरणं वगैरे. गौरव हा गौरवची तयारी झाली आहे बघा, कंदील वगैरे लावचं. गौरव काय मग हा तोरण आणूच आता आणजा घरातला. आता या नवीन कटवर आता घेऊन ये बघा. तोकडे कंदील लावता. चांदणी आणला कसली? आता दिसत नाही, दिसती कशी आता? फराळ बिराळ करून झालो की नाही? मम्मी विचार माका काय विचारत माहित नाही म्हणजे माका ना माहित. माझा तोंड कसं दिसता बरोबर? पांढरं पांढरं दिसतंय ह्या बघ मस्त पैकी तोरणा लावले काका. ही बघा दिवाळीची तयारी मस्त पैकी होती. हा बघू घ्यावा. सरळ कॅमेरा बोलताना सरळ काय तो फिरो. मग फराळ काय काय केला? कॅमेऱ्यात बघ वरती. हा लाडू आणि शंकरपाळी एवढाच. दाखव पप्पा तुझे, दाखव काय करतोस ते. काय करतास हो? काय करतो हे काय काय करतो ते तुका दिसता? बल्ब लावते वाटतं नवीन. ताबो या चॉकलेटी माणूस चॉकलेटी म्हणून ताबो ताबो पळाला. आमचं कंदीला चांदणी या. तुमचं काय रे काका? आमचं लावचं. अरे काय रे एवढ्या लवकर लावू गय रे? एवढ्या लवकर म्हणजे तू आता झोपेत ना उठलं? झोपेत नाही उठलं, मगाशी उठलं. का सांगत नाही? करंजी लाडू खाऊ घ्यावा. नाही का करंजी लाडू खाऊ घ्यावा? मुंबईचे असले तरी करंजी खाऊ खाऊ नाही तर पळ काढशा इलाच निघावा. खाऊन नाही गेलं असतं. मी उभी आहे कॅमेरा फक्त धरून. यांना कामाला लावलंय असं. दरवर्षी मी असते मदत करायला, ते दिसतं कॅमेरामध्ये. तर मित्रांनो हे बघा, तोरणा जोडचं काम मी करतोय. शेडे हातात धर. ठेव धर सगळं धर. मी सगळं बोलून घालणार तुम्ही बसून. ज्या मना नळ मुटको मारून गोव्यातलं बोर्ड हे करून दिले, त्या माणूस काय मेकॅनिकल आहे तो माहित नाही. पुणग्या भिजला शॉवर चालू ठेवले. करामती काका. तुम्ही सगळेजण प्रत्येक जण फिटिंग करतच असाल, तसं मी माझं काम चालूच असतं. फिटिंग लाईटी फिटिंग करूचं, दुसऱ्यांका शॉक लावूचं काम चालू असतं. उलटा पुलटा सगळा करून. हे बघा हे बघा आमचे हे असं करतायत फिटिंग करणारे मोठे. हे सगळे पाटीराव पूर्ण लाइटिंग दिसत नको लावलं. अरे वा, एक नंबर भारी. हे बघा तोरणा लावून झालो आणि आता आकाश कंदील लावायचं आहे. कापडी यावर्षी कापडी आणलं, प्लॅस्टिक वगैरे काय नाही, कापडाचं आणलंय. बघ कसलं आणलंय. वायर दे ग, कुठे आहे ती? हे बघा हे आमचे दरवर्षीचे मेकॅनिकल आता आहे तोरणा जोडू. बघूया हया नयन बघूया, उद्घाटन करूया कसं आणलं. तोरणा बिरणा लावून झाली हो त्याची. असं वर कर ना दांडके. कसा नाही मामी इको फ्रेंडली आहे. जोडूच आता
हैता इथेच आणि हा सगळा जोडूचा आता. अरे स्वामी समर्थांचा कसं जातो मामी हं विठ्ठलाचा विठ्ठलाचं आहे. हे आपणाक हवे तसे मिळणार हो. असं आहे. हे जोडू शकते का अजय नाही ते ह्याचे आहेत ते फ्री दिल्याने फ्री आहेत ते म्हणजे आपण ती रांगोळी काढतो ना हम्म. तेव्हा ठेवायचं का सगळं 1000 रुपये महाल आहे. पूर्ण 1000चं नाही 750 रुपयाचं. कोणाक तरी उल्लू बनवू नको. तुका का वाटला हे बरोबर लावलं होय? ठीक आहे. नवीन तोरण आणलं अशी वाटतं असं मागवा केलंच ना नाही तोरण आमच्याकडे हो ना. बरोबर हा राईट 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 राईट. बघूया लावूया वारीच बरीच. मस्त दिसतात पार्टी वारी शकतो. हे बघा इकडे एक कंदील आणि त्याकडे ह्यावर्षी वरती नाही पावसामुळे जरा गोंधळ होता त्यामुळे आपलं खालीच लावलं आहे बघा. ही मस्त ही खाली भारी वाटतं. ता लाखलू याला दरवाजाक लावूया याक ता बारक्यावाला आण जाता जा लवकर आण. ओ काटेकर काका काटेकर काका इले उठा, दिवाळी आली. ओ काटेकर काका काटेकर काका होत पान खात होत. आण का तर आमचे सकाळी अलाराम उका लावची गरज नाही हा. उठा दिवाळी आली. कारेट फोडूची वेळ झाली. मग झाली की नाही लाइटिंग झाली आपली साधारण साधारण कसली शा आम्ही मला साधारणशी केला काहीतरी भारी भारी 2-4 तोरणं आपली अशीच लावून ठेवली. वर टाकतो. कौलार लावता यार चांदणी बनव चांदणी बनव कशी बनवायची अशी चांदणी बनव. लोटेर बनवूया ये मग मी वर बनवते ती का चांदणी. पाय तुझं घड नाही तर तुका चढवलंस ते वर. उठा उठा ते या बघा काय या कायदा बघा. ए उठा उठा ए उठा दिवाळी आली. मुतीस्थानाची वेळ झाली. ए चल मोती साबण झालो फराळ. हे बघा फराळ बिराळ दिवाळी कसली आमची दिवाळी शेतात भातक भुईमुग कोपळीची दे याचा. मी आधी येतो एवढी बनवूच्या दुकानात तेवढी अशी गोल कर. राहणार नाही त्यावर चांदणी. एक त्रिकोण कर अरे पाय बघा आणि हय ते असं कर असं. तकडे येऊ गया तकडे जाऊ गया तू गोष्ट तकडे जागे हय येऊन दे काय तकड नाही चांदणी वाटतं हे काय चिकटपट्टी मारून घेऊया. ही बघा चांदणी करतो हा आणि बाबलं चढलं कौलावर आणि कौला घातल्यानं फोडून. सर कॅमेरा खकडे तुझा तो कॅमेऱ्यात बघ माझ्याकडे काय बघत. सांग बाबलं चढलं कौलावर आणि कौला घातल्यानं फोडून. उद्या बाप्पा गाडी घालणार. ते मिटिंग का गेले पण आता गाडीच घालणार होते. वरतून विमानातले जाताले पटकन बघतले घर. बाबल्याच्या घरात चांदणी बाबल्याचं घर चांदणी वरचे लगेच बघतले विमानाकडे जातले ना पटकन बघतले लगेच वरसून. अगो कलर सुट पाऊस पडतो नाही मग चांदणीचं वाटलं. नाही केली पुढचं चांगलं. लोक चिकटपट्टी खायला होतो वायरिंग झालं कौला कॅमेरा बघ काय झालं बघ. बरोबर होता चिकटपट्टी बघ. कारेटा आधी आणलेली रमजत नाही उद्याची सकाळी पहिली आधी शोधू जाऊ पाहिजे. म्हणजे आणलेली नाही आणलेली असतली ते आणल्याशिवाय रवायची नाही. कंपनी आणलेली असते म्हणून होते आणलं. बावल्याची चांदणी माझी चांदणी घरात आता. चला ती वायर दी काही ना काढू वायर. वायर फिटिंग करून घे. उद्या कौला बसून टाक खाली मस्तून टाक सेंटरसून. 5 कौला फोडलंस 5 सांगितले की हा चालेल. 5 कौला फोडला टाकते घाल शेडे बोर्डात घाल तू आणि बटन चालू कर. नको गो पेट काढीन तुझो गो.
ताबू विमान जाता तो हात दाखवता तो बो तो बघ तो बो ताबू ताबू जाता विमान. विनू काय ती मोबाईलवर बघता येते यांका विमानांका. हो दिसतो खचू तरी आहे पाहतो ना. या भारीच मस्त दिसता. बाहेर बघ. हा आमच्या मामाने बनवली चांदणी. बघा कशी आहे ती. दिसता कॅमेऱ्याच्या पुढे बोट धरलं. दिसता रे भारीच. पाबल्याची चांदणी. भारीच वाटतं रे. ह्यो काहीतरी कोणता सरळ करूक सांगायचा बंगलं अशी. खायचा ही रेषा हिची ही ती वर चढली वाटतं अर्धी ना. हं. कॅमेऱ्यात भारी वाटतं बघ. होय रे होय खतरनाक. ही बघ आमची लाइटिंग बघा काय ती एकदम जकास. सेंटर बरोबर खतरनाक वाटतं रे याच्यात. दाराचं सेंटर बरोबर येईल. हां वरनं विमान बघणार भारी खुश होईल. वर्षा बघ ये. ही बघा अशी विद्युत रोषणाई आमची करून झालेली आहे. आणि बघा लाइटिंग भारीपैकी केलंय. वर जाऊन कौलार जाऊन चांदणी तयार केला तोरणाची बबल्याची आयडिया असता ही. बघ काय माहिती नाही काय समजायचा. तरी पण इथून हैसून काय कोणाक कळणार नाही काय केलं नाही आता. वरसून वाटेवरसून येताना दिसते. हां आणि आता ही बघा काय काय बघा आता काय काय आयटम बघा काय काय आहेत ते च्या गावात. खतरनाक. अरे वरची चांदणी चालू आहे सगळं. तर मित्रांनो ही बघा सगळी तयारी झालेली आहे लाइटिंगची. उद्या फक्त कारेट फोडूचा बाकी राहिलेला. तर आता अशा प्रकारे आम्ही फोडणारच आहे. कार्यक्रम आहे ते प्लप लावू बघूया. प्लप लावते मधले. आणि बिल पण येतलं जमकाउंट भरूचा नंतर. आत्तासाचीला 1700 रुपये. कठीण काम होईत चाललेला बिलाचा. आणि मोंटी बघा त्याका झोप नाही. हे जागतात म्हणजे एका जागाची गरज आहे. अशा प्रकारे सगळ्यांना आमच्याकडून खूप खूप दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ दीपावली. तर चला उद्या सकाळी भेटूया कारेट फोडूया आणि फराळा केव्हा मग सगळ्यांनी. कसं रे हे बबलू बोलायच नाही तो का पळता. चला बाय बाय.